राज्यातील देशातील आर्थिक स्थितीची परीक्षा समीक्षा सगळ्यांनी केलेली आहे, माहिती आहे. आणि आजच्या स्थितीमध्ये तरी कर्जमाफीच्या संदर्भात जी कर्जमाफी दिली, काही शिल्लक आहे, थोडीशी परिस्थिती सुधारली तर मला वाटतं की उर्वरित आहे तेवढी पूर्ण करण्याची तयारी आमची आहे. आणि परंतु त्याला थोडासा कालावधी नक्की लागणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्तीच्या माध्यमातून 31 लाख शेतकरी बांधवांचे साधारणतः 20,000 कोटी रुपये त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत. बोला तुम्हाला काय विषय होता. मुंबईचे आकडे पूर्वी पण पत्र लिहिलं होतं की आकडे जे आहेत ते प्राथमिक आकडे असतील किंवा मृतकांचे आकडे असतील, हे सगळे लपवले जातात आणि आभासी चित्र निर्माण केलं जातं की कमी होत आहे. असं आहे की विरोधी पक्ष नेत्यांना महाराष्ट्राची बदनामी जेवढी करता येईल तेवढी करण्याचा वेळ चालला असं मला वाटतं. त्यांना गुजरात मध्ये किती आकडे लपवले, मध्य प्रदेशात किती लपवले जात आहेत, इकडे मृत्यूंचे सळे पडले, मृत्यूंचे मृतदेह दिसत आहेत. उत्तर प्रदेशामध्ये एका आमदारांच्या पतीला ऍडमिट करून घेतलं जात नाही म्हणून आमदार अश्रू ढाळतो आहे. उत्तर प्रदेशामध्ये त्यांच्याच पक्षाचे आमदार. महाराष्ट्राच्या संदर्भात एकदम पारदर्शक, कुठेही कुठलेही आकडे लपवण्याचा प्रश्न नाही. आम्ही सगळ्या चाचण्या ज्या आहेत महाराष्ट्र एवढ्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या प्रमाणात चाचण्या केल्या त्या कुठल्याही देशात तेवढ्या प्रमाणात केल्या गेलेल्या नाही. आणि म्हणून रुग्णसंख्या जी दिसते आहे ती सुद्धा आम्ही चाचण्या मोठ्या प्रमाणात केल्यामुळे दिसते. आणि हे लपवून काय मिळणार आहे. महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की जे कुठलीही गोष्ट लपवत नाही. भाजप शासित राज्यामध्ये सगळं लपवलं जात आहे स्वतःच पाप ढाकण्यासाठी. हे तिकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. किती लाख व्यक्ती राज्य शासनाची कशा प्रकारची तयारी. आता आपण पूर्ण तयारी करतो आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत या संदर्भात लक्ष घालून आहेत. म्हणूनच आमच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने आता जवळपास 800 कोटी रुपये खर्च करून या देशात या राज्यातील ऑक्सिजनची जे काही ऑक्सिजनचा तुकडा होता कमतरता होती. साधारणतः आम्हाला आत्ताच्या स्थितीला 1,250 मेट्रिक टन ऑक्सिजन उत्पन्न होतो. तो आत्ताची मागणी 1,600 टनाची आहे. पुढे पुन्हा 1,819 टनापर्यंत ती जाईल. ती गॅप भरून काढण्यासाठी 132 ऑक्सिजन हवेतून निर्माण होणारा ऑक्सिजन प्लांट पीसीए प्लांट निर्माण करण्याचा ऑलरेडी आम्ही निविदा प्रकाशित केला. आजची शेवटची तारीख आहे. आणि राज्यभरामध्ये आरएच लेवल पर्यंत ज्याला ग्रामीण रुग्णालयापर्यंतच्या ठिकाणी या ऑक्सिजन प्लांट उभे करण्याचं काम आम्ही पुढच्या 2 महिन्यात करणार आहोत. त्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये आता परदेशी योग मिळते आहे पण ते महाराष्ट्राच्या वाट्याला मिळत नाही. परंतु ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मोठ्या प्रमाणात आम्ही खरेदी करण्याचा निर्णय घेतला. 25,000 मेट्रिक टन ऑक्सिजन साठवणूक करता येईल त्याची निविदा मागवल्या आहेत. आणि हे सगळं मागवत असताना आम्ही रेमडेसिवीर इंजेक्शन कमी पडणार नाही याच्यासाठी तरतूद केलेली आहे. त्याच्या संदर्भात आम्ही पुढे गेलेलो आहोत. पुढच्या 2 महिन्यामध्ये सगळ्या आवश्यक असलेल्या बाबींची पूर्तता करायचं आणि तिसरी लाट आली तरी तिला थांबवायचं. आणि थांबवत म्हणजे थोपवायचं. खरं तर तिसरी लाट येणार नाही येणार आता माननीय पंतप्रधानांचे आरोग्य सल्लागार म्हणतात नाही येऊ शकेल. आठवड्याभरापूर्वीच वक्तव्य असं होतं की ते म्हणाले की तिसरी लाट येणार अटळ आहे. अनेक तर्क वितर्क आहेत पण आलीच तिसरी लाट तर मोठ्या प्रमाणामध्ये व्हॅक्सिनेशनचं काम हाती घेण्यासाठी आम्ही सुरू केलेलं आहे. आणि त्या ग्लोबल टेंडर साठी सुद्धा तयारी केली. 6,500 कोटी रुपये मंत्रिमंडळाने राखून ठेवले, त्याला मंजुरी दिलेली आहे. आणि राज्यामध्ये सुद्धा व्हॅक्सिन मोठ्या प्रमाणात उपलब्ध होण्यासाठी इतर कंपन्यांशी करार करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि केलेलं आहे. आता खरं म्हणजे केंद्र सरकारने 18 ते 44 वयोगटातील लोकांना वॅक्सिन देण्याची ऑनलाईन वॅक्सिनसाठी त्यांनी मान्यता दिली. परंतु वॅक्सिनचा तुटवडा मोठ्या प्रमाणात आताही आहे. याचं कारण असं आहे की राज्याला जो कोटा दिला जातो एखाद्या
फार्मास्युटिकल कंपनीची क्षमता आहे आणि 1 लाखाची असेल तर त्याला महिन्याचा पुन्हा 2-2.5 लाखाचा दिला जातो आणि त्याच्यामध्ये मग सगळे राज्य घातले जातात. तर उत्पादन क्षमता त्यांची 1 लाखाची असेल तर 2.5 लाख आणणार म्हणून, पण आम्ही महाराष्ट्राला वाढवून दिलं, आम्ही इतके दिलं तितके दिलं, कोण काही फुकट देत नाही. हे सर्व राज्याला विकत घ्यावं लागतं. ऑक्सिजन सुद्धा पैसे राज्याने मोजले आहेत आणि ह्या संपूर्ण तुमच्या रेमडेसिवीर इंजेक्शन असेल त्याचे पैसे मोजलेले आहेत. आता व्हॅक्सिन आहे त्याचे सुद्धा पैसे राज्य म्हणून आम्ही करतो. जे काही दिले केंद्राने मदत ते आहे. डिझास्टर मध्येही राष्ट्रामध्ये किंवा या राष्ट्रीय आपत्तीमध्ये राष्ट्राचे प्रमुख म्हणून जबाबदारी जी काय आहे ती जबाबदारी त्यांनी म्हणजे त्या माध्यमातून काही पैसे दिले असतील तर महाराष्ट्रातून महसूल सुद्धा मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारकडे जातोय. मला एवढंच म्हणायचं आहे की तिसरी लाट थोपत असताना राज्य सक्षम आहे आणि आरोग्य व्यवस्था बळकट करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. ज्या ज्या गोष्टीची दुसऱ्या लाटेमध्ये कमतरता होती किंवा त्या आम्हाला उणीवा असल्या त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही पाऊल उचललेला. हॅलो हॅलो, हा सर माझा प्रश्न आपल्याला आहे सर. हॅलो, हा वडेट्टीवार साहेब. हॅलो हॅलो, हा सर माझा प्रश्न आपल्याला आहे. ऍडव्होकेट अनिल परब साहेबांनी आपल्याला मागणी केलेली आहे की एसटी महामंडळाचे जे कर्मचारी कोरोनामुळे मरत आहे त्यांना आता आम्ही पैसे देऊन थकलोय. आमच्या महामंडळाला जवळ पैसे नाही तर आपल्याकडे मागणी केलेली आहे की आपण त्यांना 50 लाखाची आर्थिक मदत कोरोनामुळे जर मरण पावलं तर देऊ का. त्याबद्दल आपल्याला काही निवेदन दिलं आहे का सर त्यांनी आपल्या खात्याला. मी वृत्तपत्रातून किंवा काही सोशल मीडियातून मी बघितलं आहे. मी माननीय आमचे अनिल परब साहेब आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करेल आणि माननीय मुख्यमंत्री बर्दे यांच्याबरोबर चर्चा करून या विषयावर काय मार्ग काढता येईल तो काढू. आपल्याकडे सोयाबीन गेल्या वेळी सोयाबीन झालंच नाहीये. आपल्याकडे आपण जे दाखवलं सोयाबीनचं पूर्ण नुकसान दाखवलं आपल्या जिल्ह्यात नागपूर जिल्ह्यातलं आणि आपण मागणी केली आहे मदत ती अजून भेटली नाहीये आणि आता सोयाबीनची परत गरज आहे. लोकांकडे शेतकऱ्यांकडे सोयाबीन नाही आहे, बियाणंच नाहीये त्याच्या स्वतःच. तर आपण त्यांना सोयाबीनचं बियाणं काही मोफत किंवा अनुदानित तत्वात देण्याचं काही हे करणार आहेत का. नागपूर विभागाच्या पासून तर महाराष्ट्राच्या कोणत्याही शेतकरी बांधवांना सोयाबीनच्या बियाण्याची कमतरता भासणार नाही याचं पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. जिथपर्यंत महाबीनचं सोयाबीन बियाणं आहे ते मागच्या वर्षाच्या दराने यावेळेस वितरित केलं जाणार आहे. आपण बघितलं असेल की सोयाबीनचे दर वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांनी सोयाबीनची विक्री केलेली आहे, परंतु सोयाबीनचं शॉर्टेज होणार नाही याचं नियोजन केलं गेलं. नागपूर जिल्ह्याची गोष्ट केली तर नागपूर जिल्ह्यात गेल्या वर्षीचं एकही सोयाबीन दाखवलं नाहीये. आपण सगळं शून्य म्हणजे नुकसानच दाखवलं असा अहवाल जिल्हा प्रशासनाने शासनाकडे पाठवला आहे. त्याच्यासाठी मदतीची मागणी केली आहे, अजूनपर्यंत ती मदत मिळाली नाही हा एक भाग. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं हा वेगळा भाग आहे. त्या नुकसानीचे परिपूर्ती मला वाटतं की 4.5-5 हजार कोटी रुपयापर्यंत पैकी फक्त काहीतरी 450 कोटी रुपये देणं बाकी आहे आणि ते कदाचित या 15 दिवसामध्ये ते दिले जाते. ते पूर परिस्थिती नुकसान आहे. सोयाबीनच्या जिल्ह्यातलं जे नुकसान दाखवलं आहे प्रशासनाने त्याची नुकसान भरपाई अजून मिळालेली नाही, त्याचा उल्लेख नाही. आपण जीआरएस मला माहिती आहे तो अहवाल आलेला नाही. अहवाल आला तर अहवाल तपासून घेऊ. आणि खरं तर या सगळ्या मागच्या 2 वर्षाच्या आपत्तीमध्ये केंद्र सरकारने ना पुराला मदत केली, ना अतिवृष्टी आली आणि एवढं मोठं नुकसान झालं महाराष्ट्राचं, गारपीट झाली आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, तिथेही काही अजून मदत करायची नाही. पण राज्य सरकारने 10,000 कोटीचं पॅकेज दिलं, त्यातले फक्त 485 कोटी रुपये देणं शिकलं काय आणि तेही पुढच्या 8-10 दिवसामध्ये ते सगळे पैसे देऊ. केंद्र सरकारने मात्र ना पुरासाठी मदत केली, विदर्भात पूर आलेला होता, महाराष्ट्रात पूर आला, गारपीट झाली, कुठेच काय केंद्र सरकारची मदत नाही. आम्ही 3-3, 4-4 पत्र पाठवून झालेत केंद्र सरकारकडे. ती मदत आली तर मात्र एसडीआरएफच्या निकषाप्रमाणे प्रति हेक्टरी जे काही निकष ठरले 6,800 रुपये किंवा राज्य सरकार अधिकचा वाटा टाकून त्यामध्ये अधिकची मदत देता येईल. पण सर्व वाटा राज्य सरकारने उचलला तर मदत करण्यामध्ये अडचणी निर्माण होतात, त्याला मर्यादा येतात. तर तो तपासून घेऊ आणि नक्की मदत करण्याचं धोरण राज्य सरकारचं आहे. थोडासा कोरोनाची परिस्थिती झाली की त्यावर चर्चा करून निर्णय घेऊ. नियोजन आहे
पालकमंत्री देऊन मला वाटतं की महिनाभर झालेला 15-20 दिवस झाले. संदीपान भुमरे आमचे पालकपालक मंत्री आहेत, त्यांची नियुक्ती आता पालकमंत्री म्हणून यवतमाळला केली. आरटीपीसीआर या संदर्भात अनेक कृती आहेत आणि आपण अनेक रुग्णालयांना नोटीस पण दिलेले आहेत की जास्तीचे पैसे वसूल करतायत, आरटीपीसीआरचे करतायत, रुग्णांची लूटही होत आहे. मानवी दृष्टिकोन ठेवून या संकटामध्ये एकमेकाला मदत करण्याची भावना असायला पाहिजे. खर तर आणि काही रुग्णालय मात्र त्याचा या संकटाचा फायदा घेऊन स्वतःच तिजोरी भरण्याचं काम आणि मोठ्या प्रमाणात लोकांना म्हणजे रुग्णाकडून वसुली करण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतायत. तक्रार आली, आम्ही ऑडिटचं काम सुरू केलेलं आहे सगळ्या हॉस्पिटलचं. जिथे जिथे ऑडिट मध्ये सापडले गेलेत, तक्रार आली असेल ऑडिटमध्ये सापडले असतील, त्यांच्याकडून ते वसूल करण्याचं काम आणि त्या पेशंटला परत करण्याचं काम सुद्धा करतो. आरटीपीसीआरच्या संदर्भामध्ये खरं आहे की आरटीपीसीआरची संख्या वाढली, कारण आमच्याकडच्या लॅब कमी पडत आहेत, त्याची क्षमता आहे ती मर्यादित आहे. आणि अशा स्थिती काही लोकांनी खरं तर सॅम्पल्स घेऊन त्याचं टेस्टिंग करतात, त्याला 600 रुपये. आणि जर आपण सॅम्पल पाठवले तर टेस्ट करून देत असतील तर त्याचे 500 रुपये हे सरकारचे दर आहे. आणि घरोघरी जाऊन करत असेल तर त्याला 700 रुपये हे आम्ही ठरवून दिलेले दर आहे. परंतु त्याच्या पलीकडे कोणी वसूल करत असेल, तक्रार आली तर नक्की त्याच्यावर कारवाई केली जाईल. रायपूर लेखी स्वरूपात तक्रार आली की त्याला त्याच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही सोडणार. मी आता माननीय मंत्री महोदयाकडेच मागणी केलेली आहे की धानाला बोनस पुढच्या वर्षी देऊ नये. व्यापारी त्याचा फायदा घेत आहे, कारण आमच्याकडे उच्च प्रतीचा धान असलं की तो शेतकरी दुसरीकडे विकतो आणि मग त्याचा सातबारा जोडला जाऊन 1000-2000 रुपये देऊन त्या शेतकऱ्यांच्याकडे कुठेतरी त्याचा असायचा फायदा घेऊन व्यापाऱ्यांनी पकड कमाई केलेली आहे. म्हणून आम्ही सांगितलंय 2 हेक्टर पर्यंत रोवणीसाठी शेतकऱ्याला बोनस न देता मदत करावी असा प्रस्ताव आणि आपण आणावा आणि मंत्रिमंडळामध्ये चर्चा व्हावी अशी माझी विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी केलेली आहे. आता जागा भरण्याच्या संदर्भात आतापर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये संपूर्ण प्रक्रिया होती. सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाजाच्या संदर्भात याचिका होती, त्याचा निकाल आता लागलेला आहे. गव्हर्नमेंट पुन्हा गरीब मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याची कुठली तडजोड करणार नाही म्हणून आम्ही पिटिशन रिव्हिजन पिटिशन दाखल करणारच आहोत. त्याच्यासाठी निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती सुद्धा केलेली आहे. 15 दिवसात तो अहवाल आमच्याकडे आला की त्याच्या संदर्भात पुढे जाऊ. आता निकाल लागलेला आहे, निकाल लागलेला आहे आणि ओबीसीचा असतील किंवा ओपनच्या असतील, SC ST च्या असतील, सर्व रिक्त जागा भरण्यासाठी कोविड संपल्यानंतर आणि ज्या परीक्षा झाल्या आहेत त्याही तातडीने भरण्यासंदर्भात चर्चा झालेली आहे. त्याची समीक्षा सोमवारपासून आम्ही करतो. सर्व कॅटेगरीच्या लोकांची सोमवारपासून मुख्य सचिव या संदर्भात त्याची समीक्षा करतील आणि तो अहवाल आपण त्या नियुक्त्या करण्याचे आदेश करतो. असं आहे की आमच्याकडे खनिज निधी उपलब्ध होता म्हणून आम्ही साधारणतः 2 कोटी रुपये सर्व ग्रामपंचायतीला दिले. लहान ग्रामपंचायत असेल तरी किमान 25,000-20,000 रुपये आणि मोठी ग्रामपंचायत 50,000 रुपये 2000 च्या वर. याच कारण कसं होतं की आयसोलेशन कोविड आयसोलेशन सेंटर उभे करायचे असतील तर त्या ठिकाणी तिकडे जेवणाची व्यवस्था, तिथे नाश्त्याची व्यवस्था, इकडे कारण एका घरातले पूर्ण कुटुंब बाधित झालं तर त्यांना जेव कोण घाला तिथे व्यवस्था कोण करा. म्हणून गावागावामध्ये आयसोलेशन सेंटर उभे व्हावे आणि त्या शाळेमध्ये गावाच्या गावात जर नसेल तर 5-7 गावं मिळून एका ठिकाणी ते सेंटर तयार करायचं आणि तो निधी एकत्र करून त्या रुग्णांची सोय जो असेटमेटिक असेल ते होम आयसोलेशन मध्ये ठेवण्यासारखी स्थिती असेल अशा गंभीर नसेल रुग्ण त्यांची सोय केलेली आहे.
हा प्रस्ताव खरं म्हणजे दादाभाऊ आपल्याला विनंती आहे की ग्राम पंचायतीला या सगळ्या सत्कारामध्ये काही ना काही प्रमाणात निधी देऊ, त्यांना त्याच गावामध्ये त्या रुग्णांची सोय करण्यासाठी आपण केलं पाहिजे. आम्ही आता केलंय, आमच्याकडे निधी होता, परंतु ती मागणी खरं आहे की आवश्यकता आहे. आम्ही दोनही मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयशी या सगळ्यावर चर्चा करू. रासायनिक खतांच्या गेल्या वर्षी भाव वाढवले होते, त्याच्यानंतर नोटिफिकेशन सेंटरने परत घेतलं, पण ते चढ्या दरानेच विक्री होत आहे आणि यावर्षी पण डीएपीचे भाव वाढले. खतांच्या संदर्भामध्ये डीएपी खतांचे भाव जगाच्या पाठीवर केमिकलचा दर वाढल्यामुळे त्या ठिकाणी वाढलेले आहेत. 1200 रुपयाची गोण ही आता 1600-1800 रुपयाला त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि म्हणून केंद्र शासनाला आम्ही हे दर कमी करावेत अशी विनंती केलेली आहे. आणि सर सर बीटी संदर्भातली भूमिका काय? बीटी भूमिका स्पष्ट आहे. जो बीटी चोरीचा म्हणजे बियाण चुकीचं देत असेल किंवा बोगस देत असेल, आता याच्यापूर्वी कारवाईची सत्ता आहे. बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे